खानापूर नाक्यावर घडली मोठी घटना। आजपासून खानापूर नाका नसून कैलासवासी विठ्ठलराव पाटील आबाद चौक। 11वी 12वी सायन्स नीट जेईई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1 पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा। इथे आहे नंबर 1 टीचिंग क्वालिटी, 3D ॲनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स, लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप। आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा। विटा शहरातील खानापूर नाक्यावर मोठी घटना घडली आहे। खानापूर नाक्याचे नामांतर करून कैलासवासी विठ्ठलराव पाटील आबाद चौक असे नाव देण्यात आले आहे। कैलासवासी विठ्ठलराव पाटील यांनी विटा शहराच्या विकासात मोठे योगदान दिले आहे। त्यांनी विटा शहरात पालखी सोहळा सुरू केला, विटा शहराला पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली। कैलासवासी विठ्ठलराव पाटील आबा हे 38 वर्ष विट्याचे नगराध्यक्ष होते। अशा या व्यक्तिमत्वाचे विटा शहरात कोठेही वारसा न जपल्याची खंत त्यांच्या चाहत्यांनी केली। प्रेरणा देणारा असा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी नियोजित केला आणि आज सतत सातत्याने तो दरवर्षी विजयादशमी दिवशी चालू आहे। तर याबद्दल या ठिकाणी सर्व लोकांनी त्यांचा धन्यवाद मानलं पाहिजे आणि त्यांनी या विट्याला जागेवर ठेवण्यासाठी या विट्याला पाण्याचा पुष्कळ होता, पाणी प्यायला नव्हतं। त्यांनी त्यावेळेला पाकसन हा जो इंजिनियर इंग्रज त्यांनी बोलवून घेतला इंग्रज सरकारच्या मार्फत आणि त्या पाण्याचा शोध धनगरवाड्यामध्ये लावून एक छोटंसं तेवळा गाव होतं त्या विट्याला पाणी पुरवठा केला। शिवाय त्यांनी या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी आपलं नावलौकिक केलं आणि अजूनही जुने लोक आमच्या अगोदरचे आम्हालाही माहीत आहेत पण आमच्या अगोदरसुद्धा आम्हाला सांगतात की आबा असे होते तसे होते पण आबाने त्यांनी अजूनही 3 पिढ्या ते आमच्यानंतर झाल्या नाव या ठिकाणी त्यांचं राहिलेलं आहे आणि मला एक समाधान आनंद वाटतो की पुढच्या पिढीनं या ठिकाणी पुन्हा त्यांना या ठिकाणी जगाला दाखवून दिलं की आम्ही त्यांच्या कुटुंबातले वारस आहोत आणि त्याप्रमाणे या ठिकाणी हा वारसा पुढील पिढीने पुढं अधिक जोमानं आणि या विट्यावरती पुन्हा एकदा त्यांचा झेंडा फडकावा अशी माझ्या कुटुंबियांना विनंती आहे आणि सर्व गावातल्या लोकांनासुद्धा माझी विनंती आहे की आमच्या पाठीशी उभा राहा। जनसंपर्क कार्यालय आमचं भैरणा चित्रमंदिर विटा जे आहे तिथं या ठिकाणी प्रस्थापित केलं जाईल, नियोजन केलं जाईल। आदरणीय कैलासवासी विठ्ठलराव आबा पाटील यांचं या विटे शहरामध्ये फार मोठं योगदान आहे। आत्ताच त्यांचा कार्याचा आढावा आदरणीय सरांनी त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी या शहरासाठी आबांनी जे योगदान दिलं ते योगदान हे विटेकर कधीही विसरणार नाहीत आणि आज या ठिकाणी युवक नेते सन्माननीय रणजित भैया पाटील आबांचे आज या पाटील कुटुंबातल्या युवकांनी आणि या पाटील वस्तीतल्या सर्व नागरिकांनी विटा खानापूर रस्त्यालगत कैलासवासी विठ्ठलराव चौक असं नामकरण करून आज या बोर्डाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आणि आबांचा वारसा आणि वसा पाटील कुटुंबियांनी आणि रणजित भैया यांनी असा पुढं कायमस्वरूपी चालवावा त्यांना आम्ही कायम पाठिंबा त्यांच्या पाठिंबाग आम्ही ठामपणे उभा विटेकर नागरिक राहतील असे मी या विटेकर नागरिकांच्या वतीने त्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आबंभाई पाटील यांनी विटा शहरासाठी या अनाथाष्टमीची सुरुवात केली, पाण्याची त्या काही व्यवस्था केली, तसेच दसऱ्याची सुरुवात केली। 36 वर्ष सलग विट्याचे नगराध्यक्ष होते तरीही आबासाहेबांचं कुठेही एखाद्या सार्वजनिक ठिकाणी चौकाला नाव, एखाद्या सभागृहाला नाव किंवा एखाद्या बिल्डिंगला नाव असं कुठेही नव्हतं। एखादा अपवाद जर सोडला आनंदराव साहेबांनी जे नाव दिलं ह्याला
शकतो ह्या नगरपालिकेचे सभागृहाला. एक अपवाद सोडला तर कुठेही नाव नव्हतं, म्हणून आम्ही तरुणांनी सगळ्यांनी एकत्र येऊ लोक मागणी होती. आमची भाऊकी पाटील वस्ती असेल, सप्ता वस्ती असेल, कदम वस्ती असेल, संपूर्ण गावातले सगळे समाज असतील तिथे सगळ्याची लोक मागणी होती की विट्यामध्ये आबासाहेबांचं नाव असलं पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला, त्या आग्रहाचा मार्ग घेऊन आम्ही सर्वांनी ते नियोजन केलं. आणि आज झालेलं आम्हाला कुठंतरी असं वाटतं की बाबा लोकांच्या मनात लोकांच्या इच्छा असणारं असलं एखाद्या यांचं नाव घेतल्यानंतर खरोखर लोकांना छाती अभिमानानं पुगेल, खरोखर गावाबद्दल अभिमान वाटेल. आणि लोकांना काहीतरी आबासाहेब पाटील हे नाव ऐकल्यानंतर बाबा त्यांच्याकडून प्रेरणा मिळेल आणि नेहमी त्यांचं नाव लक्षात राहील आणि चांगलं वागण्याची चांगलं राहण्याची त्यांना सुबुद्धी येईल आणि त्यांचं उत्तरोत्तर प्रगती होईल यासाठी या लोकाग्रहाच्या कारणास्तव आम्ही हे आबासाहेबांचं नाव विट्याच्या चौकामध्ये दिलेलं आहे. त्याचा उद्घाटन सोहळा पार पडला. इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांचे आबासाहेबांच्या कुटुंबाकडून मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. विठ्ठलराव पाटील यांचा वारसा जपण्यासाठी खणापूर नाक्याला कैलासवासी विठ्ठलराव पाटील यांचे नाव देण्यात आले. यावेळी त्यांचे पणतू रणजित पाटील, विट्याचे माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगार दवे, नंदकुमार पाटील, सुरेश पाटील, विनोद गुळवणी, माजी नगरसेवक अनिल बाबर, महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे, प्रशांत पाटील, राहुल शितोळे, रोहित पाटील तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत. तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेव्हिंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते. तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा. प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमचा पत्ता कराड रोड, विटा.